माइलस्टोन सिनेमा आला, त्याचं नाव शोले. आणि शोलेमध्ये आपण पाहिलं डाकू गब्बर सिंग नेहमी एकच प्रश्न विचारायचा, होली कब है, होली कब है, कब है होली. असं वाटायचं त्याच्याकडे कॅलेंडरच नव्हतं. असतं तरी कुठे टांगला, असं दगडांमध्ये राहायचा तो माणूस. पण बघा, जेव्हा जेव्हा शोलेची आठवण येते तेव्हा एक साऊंड इफेक्ट आपल्या समोर सादर करतोय. साऊंड इफेक्ट हा काही करिश्मा असतो, याचं स्वरूप आपल्या समोर सादर करतोय. जेव्हा जेव्हा डाकू गब्बर सिंग आणि त्यांचे सहकारी शोलेमध्ये रामगडमध्ये यायचे तेव्हा घोड्यांवरती बसून यायचे. त्या घोड्यांचा टाफेचा आवाज या ठिकाणी मी सादर करतोय. ब्रेक मारल्यावर, लगाम खेचल्यावर आवाज कसा असतो सादर करतोय. थोडंसं लक्ष असू द्या. साऊंड इफेक्ट शोले, थोडंसं हा वादंत्री भाऊ गलबलाना करणे. चला, साऊंड इफेक्ट शोले. म्युझिक नको, काही नको, काय नको तेव्हा, काय नाही, काय नाही रे. साऊंड इफेक्ट शोले. धावते घोडे, रामगडमध्ये घोड्यांवर एंट्री, त्यानंतर लगाम घेतल्यावर ब्रेक मारल्यावर आवाज कसा असतो सादर करतोय साऊंड इफेक्ट शोले. लगाम घेतल्यावर ब्रेक मारल्यावर आवाज कसा असतो. थँक्यू सो मच. अजून काही आवाजाची फरमाईश असेल तर नक्कीच आपण. हेलिकॉप्टर, बापरे, जोराची हवा लागते. काही सिनेकलाकारांच्या आवाजात एक ॲक्ट छोटासा सादर करतो. मराठी सिनेमाला सैराट, सैराटने 100 करोड कमवले. सैराट नंतर मराठीचा अजून एक मोठा सिनेमा येतोय. त्याच आपण जिला भरभरून प्रेम केलं ती हिरोईन म्हणजे अर्थात ते शांताबाई या सिनेमाची हिरोईन आहे. हिरोईन शांताबाई असताना हिरो कोण असावा यासाठी निवड चाचणी झाली, ऑडिशन झालं. आणि ऑडिशनमध्ये सर्व तमाम मराठी सिनेकलाकार, हिंदी सिनेकलाकार गेले. काही मोजक्या सिनेकलाकारांच्या आवाजात हा ॲक्ट आपल्यासमोर सादर करतोय. मराठी सिनेमा म्हटला आणि मराठी सिनेसृष्टी म्हटली की एक नाव घेतल्याशिवाय ती परिपूर्ण होऊ शकत नाही, ते म्हणजे निळू फुले साहेब. जर शांताबाईला प्रपोज करायला गेले, त्यांची स्टाईल, त्यांचा अंदाज कसा असेल. निळू फुले, वा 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 शांताबाई, रूपाचे खान नजरेचा भान, रूपाचे खान नजरेचा भान, तिरक मान मारी ती चक्र, तुझा नकरा इकडून तिकडून मारती चक्र, इकडून तिकडून मारी ती चक्र. अरे शांताबाई म्हटल्यावर नाथ खुळा आणि संध्याकाळी खुळखुळा. शांताबाई, शांताबाई, शांताबाई बाई वाड्यावर या, बाकीची लग्नाची बोलणी तिकडे करू. धन्यवाद. त्यानंतर लोकशाहीर दादा कोंडके साहेब तिकडे येतात. 2-3 आवाज. लोकशाहीर, तोपर्यंत आमच्या सर्व म्युझिशियनना थोडासा विश्राम. लोकशाहीर दादा कोंडके साहेब तिकडे येतात. आजकालच्या पोरींचं काय खरं नाही हो. एवढा बेंबी चटायचा पण हाक मारतो कानामध्ये, ब्लूटूथ घालून त्याच्या धम्मा चालू असेल त्या महालांचं काय बोलायचं काही कळत नाही. एवढं बोलल्यावर शांताबाई वळून पाहते. शांताबाईचं सौंदर्य बघून दादा बोलतात, अबो बाबा, एवढी सुंदर बाई मी गावामध्ये पहिल्यांदा बघतोय. तुझी सुंदरता बघून तुला सुंदरी म्हणू, हवाई सुंदरी म्हणू, की तुझं सेल्फीचं तोंड बघून तुला चुचुंदरी म्हणू. माझंच मला कळणं झालं. माझी मावशी मला म्हणाली, एवढा मोठा घोडा झाला, लग्न कधी करणार. मावशीचं म्हणू जाऊ नेहमी माझ्या मागे लागते. मला तिला एक साडी, एक लुगडं काय भेटेल त्या मला माझं लग्न झालं मोकळी. पण मला भीती वाटते. माझा मित्र ममद्या म्हणजे समध्या कामात पुढे हो, त्या मला तो येऊन हिला प्रपोज करायचा. माझी हालत आदेश बांदेकर साहेबांसारखी व्हायची. वहिनी उघडता की नाही ताड, त्या मालेचं माझ्या चड्डीचा पत्ता पैठणी कडून देऊ ना. धन्यवाद. बरेच सिनेकलाकार येतात. मराठी सिनेसृष्टीत आगामी चित्रपट येतोय ज्याचं नाव आहे सासूबाई जोरात. सिनेमाचं नाव सासूबाई जोरात. त्यात तुम्ही सयाजी शिंदे साहेबांना बघणार आहात. पण काही कारणास्तव ज्याला डबिंग असं म्हणतात, सिनेमा शूट झाल्यानंतर पुन्हा आवाज देण्याची प्रक्रिया असते. अंतिमचं शूटिंग होतं सलमान खानसोबत नॉर्थ इंडियामध्ये शूटिंग होतं. त्यामुळे ते अवेलेबल नव्हते स्वतःचाच आवाज डब करण्यासाठी. आणि या सिनेमात जो तुम्ही आवाज बघणार आहात तो मी दिलेला आहे सयाजी शिंदे साहेबांचा. त्याची झलक, थोडासा इको कमी करतात, त्याची झलक मी तुम्हाला ऐकवतो. शांताबाईला प्रपोज करायला सयाजी शिंदे येतात. ॲग्रेसिव्ह भूमिकेमध्ये, विलनच्या स्टाईलमध्ये, त्या शैलीमध्ये सयाजी शिंदे.
हे अरे बापरे रोपाचे खाना नजरेचा बाना रोपाचे खाना नजरेचा बाना तिरका माना मारुती चक्र तुझा का नखरा इकडून तिकडून मारुती चक्रा और जद की जद करता इसलिए चुप चुप बोल रहा मैं नहीं तो बहुत डेंजर आदमी मैं डेंजर मतलब एक नंबर भयंकर आदमी मैं बोल लो कर क्या बोलते हो बचपन में तू और मैं कबड्डी खेलते थे कबड्डी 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 के चक्कर में कब बड़ी हो गई पता भी नहीं चला लवकरा बोल नहीं बोल तो गला दाबून जीव बोल देता गॅरंटी के साथ गॅरंटी चाहिए गॅरंटी के साथ थँक्यू सो मच तुम्ही मला झी मराठी चला हवा योद्यामध्ये पाहिलात माझं सौभाग्य असं लाभलं की सदाशिव आमरापूरकर साहेबांची मी नक्कल केली होती तुम्हाला आठवत असेल एपिसोड डिसेंबरमध्ये आला होता सदाशिव आमरापूरकर साहेब ॲक्टर विलन हिंदी मराठी सिने जगतमधील ते जर प्रपोज करायला गेले त्यांची शैली त्यांची स्टाईल कशी असेल सदाशिव आमरापूरकर अरे हरबू अरे ऊपर से तेरी खोपड़ी भले बंजर जमीन हो अरे अंदर से हरियाली है हरियाली रूपाची खाना नजरेचा बाना तिरा का माना मारुती चक्रा तुझा का नखरा इकडून तिकडून मारुती चक्रा अरे शांताबाई एवढे वर्ष मी एकटाच होतो एकटा जीव सदाशिव आमरापूरकर आता लग्न करायची इच्छा झाली बोल लवकर काय बोलतेस शांताबाई बोलते वाट बघा म्हणजे विसरून जा थँक्यू सो मच बरेच सिने कलाकारांचे मी नकला करतो आवाज करतो मराठीत मोठा सिनेमा येतोय हिंदीतल्या परेश रावल साहेबांना कळतं बाबू भैया परेश रावल आपल्या शैलीत बाबू भैया तिकडे तर या राजो या श्याम चला इधर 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 या रोपाचे खाणं या सला नजरेचा बा या रोपाचे खाणं नजरेचा बा तिरा का बाला मारुती चक्रा तुझा का नखरा तो मेरे साथ शादी करेगी तो तेरा नाम भी लंबा चौड़ा हो जाएगा शांताबाई बाबूराव गणपतराव आपटे या बाबूराव का स्टाईल रे शेवटचे दोन आवाज मी या ठिकाणी सादर करतो हा नक्कीच नक्कीच सर ते तिथपर्यंतच येत होतो त्याच्या अगोदर अजून एक सुंदर कलाकार सुंदर कवी मनाचे कलाकार ज्याला शीघ्र कवी असं म्हणतो कुठे पण यमक जुळवतात आणि कवितेमध्ये नमक आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये जी धमक आहे ते म्हणजे तुमच्या नजरेत ते केंद्रीय मंत्री आहेत पण आयुष्यात दोनदा त्यांच्याबरोबर स्टेज शेअर करण्याचा सौभाग्य मला लाभलं माननीय सन्मान्य आठवलेजी प्रत्येकाला सिनेमा बघताना असं वाटतं की या रुपेरी पडद्यावरती एकदा तरी हिरो म्हणून झळकावं हीच इच्छा हीच मनीषा मनाशी बाळगून माननीय सन्मान्य आठवले साहेब हा माझा लॉकडाऊनमध्ये फेसबुकवर खूप व्हायरल झाला होता तुम्ही कदाचित पाहिला असेल सोशल मीडियावरती न्यूजला देखील माझा आवाज आला होता तीच इच्छा घेऊन कवितेच्या शैलीत गुलाबाचं फूल घेऊन शांताबाईला प्रपोज करायला येतात सन्मान्य आठवले साहेब अरे ठीक है माझं म्हणणं एवढंच आहे मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल लेकिन उसके पकड़े है गळ्या मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल लेकिन उसके पकड़े है गळ्या अभी वो कैसे गळे वो मेरे को भी नहीं कळ्या डायरेक्टर बोले तो तुम इधर काय को वळ्या आणि लोक खूप कमी टाळ्या वाजवतात त्यावर आठवले साहेब म्हणतात जो मेरे कविताओं पे बजाएगा कम टाळ्या जो मेरे कविताओं पे बजाएगा कम टाळ्या मैं उसको बोलूंगा शंकर पाळ्या थँक्यू सो मच सर्वात शेवटी साहेबांची फरमाईश नाना पाटेकर साहेब नटसम्राट नाना पाटेकर पहिले हसतात नंतर प्रपोज करतात शैलीच वेगळी आहे नाना पाटेकर अच्छा है अच्छा है अच्छा है अच्छा हे काय काय हा रोपाची खाना नजरेचा बाना तेरा कामाना मारुती चक्र तुझा नखरा इकडून तिकडून मारुती चक्र हा इकडून तिकडून मारुती चक्र तुझा का नखरा इकडून तिकडून मारुती चक्र एका जागेवर उभी राहा नाही तर हातपाय तोडून हातात देईल प्रेमामध्ये बोलतो तर आपला माणूस वैतागलो तर संतापला माणूस देख मेरे आंखों में सच्चाई है मनापासून प्रेम करतो भगवान का दिया सब कुछ है दौलत है शौहरत है इज्जत है लॉकडाऊनच्या अगोदर होता आता काही नाही राहिलंय बोल लवकर काय बोलतेस काय तुझ्या मनात सांग माझ्या कनात नाना इकडे उभं आहे शांताबाई घाबरते हा वेगळाच आगळा वेगळा प्रपोज शांताबाई नाही बोलते नाही बोलल्यावर नाना अच्छा है अच्छा है अच्छा है नहीं बोलिस काही हरकत नहीं गलती तेरी नहीं गलती मेरे घर वालों की है उन्होंने नाम ही मेरा नाना रख दिया है माधुरी भी नाना बोल के निकल गई मनीषा भी नाना बोल के निकल गई अब्दुल किशन एक बात जहन में फिट करके रखना अरे खड्ड्यात गेली शांताबाई पहिल्यापासून आपली एकच गर्लफ्रेंड कलमवाली बाई कलमवाली बाई कलम थँक्यू सो मच राजकीय आवाजामध्ये सध्याचा एक फेमस झालेला व्हायरल झालेला आवाज ते म्हणजे माननीय सन्मान्य शरदचंद्र पवार साहेब आजच्या कार्यक्रमाला
आपल्या 27व्या वार्षिक स्नेहसंमेलनात शुभेच्छा देण्यासाठी माननीय सन्मान्य पवार साहेब आले असते. त्यांची शैली, त्यांचा ढब कसं असतं, प्रयत्न करतोय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विनम्रतेस अभिवादन करून आजचा हे डोंबिवलीमधील हा जो कार्यक्रम आहे, निरंतरी MTNL मुंबई कर्मचारी केंद्रकारी संस्था डोंबिवली ठाकूर यांच्या संयुक्त विद्यमानाने खऱ्या अर्थाने आपलं 27वं वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी पार पडेल. मला 80 वर्षाचा मी झालो. त्याच्यानंतरही मला वाढदिवसाला शुभेच्छा देतात. साहेब तुम्ही 27 द्या. एवढी ऊर्जा आणि एवढं बळ जे लोकांनी मला दिलेलं आहे, तेच ऊर्जा आणि तेच बळ आपल्या संस्थेला लागू आणि वर्षानुवर्ष हे स्नेहसंमेलन अधिक स्नेहाने आणि जास्तीत जास्त लोक संमेलित होऊन यापुढे पार पडावं एवढी सदिच्छा देतो आणि आमचे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.